हॉटेल सुमंत ओरोस, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय। आमच्याकडे इडली, डोसा, चहा, कॉफी, कांदा भजी, पावभाजी, व्हेज थाळी आणि व्हेज चायनीज मिळेल। पत्ता शॉप नंबर 4, भावना आर्केड, पतसंस्थेजवळ, ओरोस। संपर्क 9860 66 17 14। आमच्याकडे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स स्वीकारल्या जातील। स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त लिंगेश्वर विद्यालय तुळसुली या प्रशालेत मुख्याध्यापकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं। यावेळी प्रशालेतून स्वराज्य उपक्रमांतर्गत हर घर तिरंगा जनजागृतीसाठी तुळसुली गावातून प्रभात फेरी काढण्यात आली। प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी विविध पारंपरिक वेशभूषा धारण करून भारतीय प्राचीन संस्कृतींच्या आठवणींना उजाळा दिला। तसंच घोषवाक्यातून स्वातंत्र्याचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी जनजागृती केली। विविध प्रकारच्या वेशभूषेतून क्रांतिकारक, हुतात्मे, संत, महंत यांची लोकांना आठवण करून दिली। प्रशालेच्या या उपक्रमास ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद व प्रोत्साहन दिले। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।